नमस्कार. आज आपण तिळाचे लाडू बनवून घेणार आहोत. थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि या थंडीच्या सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. आज आपण इथे तीळ आणि गूळ घालून हे तीळ लाडू बनवून घेणार आहोत. 2 पद्धतीने बनवून घेणार आहोत. त्यापैकी कोणती पद्धत तुम्हाला आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आता तिळाचे लाडू म्हटले तर त्यामध्ये खूप सारं कॅल्शियम आणि गूळ म्हटला की त्यामध्ये लोह असतो. त्यामुळे हे लाडू अतिशय आरोग्यवर्धक आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तीळ लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 पाव चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो स्वच्छ निवडून पाकडून तीळ घेतलेले आहेत आणि वाटीभर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे गूळ मी सेंद्रिय वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गूळ वापरू शकता. शेंगदाणे मी 1 वाटी घेतलेले आहेत. तर शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आणि तीळ हे मी बिन पॉलिशचे घेतलेले आहेत. तर शक्यतो बिन पॉलिशचे तीळ वापरावेत. तर आता हे सर्व साहित्य 3 साहित्य घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला आता हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस इथे मी मध्यम आचेवर ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण हे तीळ भाजून घेऊया. तीळ हे आपल्या आहारामध्ये नेहमी असावे. तिळाचे खूप वेगवेगळे प्रकार केले जातात. तिळापासून चटणी बनवली जाते, लाडू बनवले जातात, तिळाच्या करंज्या बनवल्या जातात. तीळ तसं पाहायला गेलं तर उष्ण असतात. त्यामुळे तीळ शक्यतो थंडीमध्ये म्हणजेच हिवाळ्यामध्ये खाल्ले जातात. तर तिळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तिळाचं तेल हे सांधेदुखीवर देखील वापरलं जातं. तर ज्यांची हाडे ठिसूळ झालेली असतात किंवा वयाच्या 30 वर्षानंतर स्त्रियांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे साधारणपणे घटत जातं. तर अशा वेळेस कॅल्शियम वाढवण्यासाठी तिळाचा आपल्या आहारामध्ये समावेश नक्की केला पाहिजे. लहान मूल जे वाढत असतं त्यांना देखील कॅल्शियमची खूप गरज असते. त्यांना कॅल्शियमच्या गोळ्या किंवा कॅल्शियमयुक्त आहार देणं गरजेचं असतं. तर अशा वेळेस आपण हे जर तीळ लाडू घरामध्ये बनवून ठेवले तर हे तीळ लाडू तुम्ही रोज सकाळी जर 1 लाडू लहान मुलांना, गरोदर स्त्रियांना किंवा मोठ्या माणसांना, वयोवृद्ध व्यक्तींना जर दिले तर ते खूप पौष्टिक आरोग्यवर्धक ठरतात. लहान मुलं सतत काही ना काही स्नॅक्स खात असतात. बाहेरच्या चॉकलेट बिस्किट सतत त्यांना आवडत असतं. जर अशा वेळेस आपण हे लाडू बनवून ठेवले तर आरोग्यदायी काहीतरी स्नॅक्स त्यांच्या पोटामध्ये जातं आणि कॅल्शियम, लोह आणि हिमोग्लोबिनची जी कमतरता असते ती देखील अशा प्रकारच्या स्नॅक्समधून भरून निघते. तर आता तीळ बऱ्यापैकी आता भाजत चाललेले आहे. तिळाचा तडतड असा आवाज होत चाललेला आहे आणि मध्यम आचेवरती हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. हे तीळ भाजण्यासाठी मला जवळपास 3 ते 4 मिनिटे लागलेली आहेत. जास्त तीळ भाजून घ्यायचे नाही. 3 ते 4 मिनिटामध्ये हे तीळ व्यवस्थित भाजून तयार होतात. आता हे तीळ भाजून झालेले आहेत. याला आता आपण काढून घेणार आहोत. तिळाचे कोणतेही पदार्थ बनवायचे असतील तर बिन पॉलिशचे तीळ नक्की वापरावे. त्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं. तर याला आता काढून घेतलेलं आहे आणि जे वाटीभर मी शेंगदाणे घेतले होते ते आपण आता भाजून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचं प्रमाण इथे मी अर्धा किलोसाठी 1 वाटी ठेवलेलं आहे. तुम्ही या शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता मध्यम आचेवरती हे शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. रक्ताची कमतरता, हिमोग्लोबिन कमी असणे, तर यावर उपाय म्हणून शेंगदाणा आणि गुळाचे लाडू हमखास खाल्ले पाहिजेत. तर बऱ्याचदा गावी भाजलेले शेंगदाणे आणि काकवी दिली जाते खाण्यासाठी आणि गरोदर स्त्रियांना हे लाडू जे आहेत शेंगदाणे आणि गुळाचे लाडू आवर्जून दिले पाहिजेत. आता बऱ्यापैकी हे शेंगदाणे भाजत चाललेले आहेत. तर आता याला आपण काढून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटांनी. मस्त खरपूस रंगावरती लो टू मीडियम आचेवरती हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. याला आता आपण काढून घेऊया. आता या शेंगदाण्याचे साल तुम्ही काढू शकता किंवा तसेच देखील ठेवू शकता. मला ह्या शेंगदाण्याचे जवळपास 2 भाग करून घ्यायचे आहेत. त्यामुळे आता हे शेंगदाणे जे आहेत एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि पेल्याच्या सहाय्याने त्याला आपण 2-2 भाग करून घेणार आहोत. तर कढई आता रिकामी झालेली आहे. यामध्ये आपण आता गुळाचा पाक करून घेऊया. गुळाचा पाक करण्याआधी चमचाभर तूप कढईला आपण अशा प्रकारे कडेने लावून घेतलं होतं म्हणजे गुळाचा पाक या कढईला चिकटत नाही. आता कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. त्यामध्ये आता हा सर्व गूळ मी घालून घेतलेला आहे. सेंद्रिय गूळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गूळ घेऊ शकता. तर आता हा गूळ घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण पाणी घालून घेऊया.
4 ते 5 चमचे पाणी घालून घेतलेले आणि इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हा गूळ आपल्याला यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे. असं केल्याने गुळापासून जे लाडू तयार होणार आहेत ते अतिशय कडक न बनता मऊ असे लाडू तयार होतात. आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि एक उकळी या पाकाला आपल्याला काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्याला आपण पेल्याच्या सहाय्याने अशा प्रकारे 2 भाग करून घेणार आहोत. 2 भाग करत असतानाच थोडेसे शेंगदाण्याचे साल देखील बाजूला होतात. तर जितके साल निघतील तितके आपण काढून घेणार आहोत आणि जितके राहतील तितके साल आपण तसेच ठेवून देणार आहोत. शेंगदाण्याच्या सालीमध्ये फायबरचं प्रमाण असतं, त्यामुळे शेंगदाणे सालीसहित खावेत. पण आता इथे आपण लाडू करून घेणार आहोत, त्यामुळे जितके साल निघतील तितके मी काढून घेणार आहे आणि जितके राहतील तितके मी तसेच ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे पेल्याच्या सहाय्याने आपल्याला हलकेसे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाण्याचे 2 भाग होतील. मिक्सरला लावले तर त्याला पूर्णपणे त्याचे तुकडे तुकडे होऊन जातील. तर मला इथे फक्त शेंगदाण्याचे 2 भाग हवे होते, त्यामुळे मी अशा प्रकारे हे शेंगदाणे तयार करून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे या शेंगदाण्याचे 2 भाग झालेले आहेत आणि थोडेसे साल देखील आपल्याला यामध्ये दिसत आहेत. तर आता गुळाचा देखील पाक छान तयार झालेला आहे. एक उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. तर सर्व शेंगदाणे घालून घेतलेले आहेत यामध्ये. सोबतच भाजून घेतलेले जे तीळ होते ते देखील आपण अशा प्रकारे थोडे थोडे करून घालून घेणार आहोत. आणि आता यामध्ये जर तुम्हाला आणखीन स्वाद वाढवायचा असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर देखील घालू शकता. तर आता तीळ आणि शेंगदाणे या गुळाच्या पाकामध्ये घालून घेतलेले आहेत आणि याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हे काम आपल्याला सावकाश करून घ्यायचं आहे. तसं पाहायला गेलं तर गुळाचा पाक अतिशय गरम आहे, भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त घाई गडबड करण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारे आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये मी काही वेलची पावडर वगैरे घातलेली नाही. जो काही स्वाद असणार आहे तो ओरिजिनल तीळ, शेंगदाणे आणि गुळाचा असणार आहे. तर अतिशय चविष्ट असे हे लाडू साध्या सोप्या पद्धतीने आज आपण बनवून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे हे मिश्रण. आता हे मिश्रण गरम आहे. गरम असतानाच आपल्याला तिळाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत, कारण की थंड झाल्यानंतर त्याचे लाडू बनत नाहीत. तर आता हे अशा प्रकारे 2 चमचे मी घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत लाडूची. तर या चमच्याला आधी आपण थोडंसं तूप लावून घेऊया. 1 ते 2 थेंब यामध्ये आपण घालून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित आतमध्ये पसरवून घेऊया आणि या चमच्याच्या सहाय्याने आपण आता लाडू बनवून घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर आता हे मिश्रण गरम आहे आणि गरम मिश्रण असल्यानंतर आपल्याला हाताला चटके बसतात आणि ते बसू नये म्हणून ही एक सोपी पद्धत आहे लाडू करण्याची. तर आता यापासून आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. हवं तितकं मिश्रण आपण या चमच्याने भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही चमचे एकमेकांवर ठेवून अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. गोल गरगरीत लाडू तयार होऊन जातात काहीच सेकंदामध्ये. तर बघा खूप सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी दुसरा लाडू देखील बनवून दाखवणार आहे आणि जितके लाडू आता या चमच्याने बनतील तितके मी बनवून घेणार आहे आणि राहिलेले लाडू आता आपण साध्या सोप्या पद्धतीने म्हणजे हाताने बनवून घेणार आहोत. तर असं केल्याने हाताला भाजत देखील नाही आणि मस्त गोल गरगरीत असा हा लाडू बनून तयार होतो. तर झटपटरित्या तुम्ही अशा प्रकारे लाडू नक्कीच बनवू शकता. आता हे जे आहे, आता मी एकटी आहे त्यामुळे हे पटपट मला बनवून घ्यायचं आहे मिश्रण गरम असताना. तर आता बघा मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. तर हलकसं मिश्रण आता गरम असतानाच आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. हाताने बनवत असताना आपल्याला साधारणपणे हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावल्यानंतर आपल्याला हे लाडू पटापट वळून घ्यायचे. पाणी लावल्यामुळे हाताला चटका बसत नाही आणि मिश्रण देखील हाताला चिकटत नाही. तर आता अशा प्रकारे आता ह्या चमच्याच्या सहाय्याने आता हे लाडू बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण चमच्याने हे लाडू बनवून घेतलेले आहेत. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर आता चमचे बाजूला ठेवून घेतलेले आहेत आणि आपली साधी पद्धत म्हणजे हाताने आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. मिश्रण जर भाजत असेल तर हाताला थोडंसं आपण पाणी लावून घ्यायचं आहे आणि हवं तितकं मिश्रण हातामध्ये घेऊन अशा प्रकारे या मिश्रणाला हलक्या हाताने गोलाकार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताने मस्तपैकी गोल गरगरीत लाडू अशा प्रकारे वळून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असे हे लाडू काही सेकंदामध्ये देखील तयार होऊन जातात. तर आता अशा प्रकारे हे सर्व लाडू आता मी झटपट बनवून घेत आहे. तर मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार आहे.
तर अशा पद्धतीने आपण 2 प्रकारे हे लाडू बनवून घेतलेले आहेत। तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। तर अशा प्रकारे हे सर्व लाडू बनवून झालेले आहेत आणि मस्त मऊ असे लाडू तयार झालेले आहेत। जास्त दगडासारखे लाडू असे तयार झालेले नाहीत। तर सगळ्यांना खाता येतील अशा प्रकारे हे लाडू तुम्ही देखील बनवू शकता। तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।